नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये स्वागत. आणि आपल्याला करायची आहे कढी. आता तुम्ही म्हणा की कढी काय, आधी दाखवली पण ही आहे ओव्याची कढी. चला सुरुवात करू. साधारण एक 2 वाट्या दही, त्यामध्ये चमचाभर ओवा आणि साधारण 2 चमचे चण्याच्या डाळीचं पीठ, थोडं पाणी. याला मिक्सरमध्ये आपण एकदा फिरवून घेऊ. थोडं तेल. आता या कढीमध्ये गंमत कशी असते की आपण ओवा घातला दही घोटताना, फोडणी पण ओव्याचीच करणार. याच्यामध्ये कढीपत्ता नसतो कारण पूर्ण ओव्याचा त्याला स्वाद असतो. आता फोडणी. तेल तापल्यानंतर त्यामध्ये ओवा, हिरवी मिरची, आणि थोडं पाणी. चवीनुसार मीठ, साखर. कोथिंबीर. बस, याला सर्व करू आपण गरम गरम भाताबरोबर. आता कढी असून कढी नाही पण कढीपत्ता आहे भातावर. हा आहे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. ओव्याची कढी अतिशय सोपा आणि वेगळा प्रकार. पाहत राहा, पीत राहा. ओव्याची कढी.